29 लाख 29 कोटी तू आमचे जोपाचे बंद केले खय तरी आमचे पेंडण्याचे पंचायती पेंडण्याची पण तुका शक्य जाऊ ना कसलो डेव्हलप करतोय काय करते तू अरे डेव्हलप करते तू फक्त रस्ते केले म्हणून जायना तू रस्ते केलोय लाईट घातलंय पाणी दिलंय तुका थँक्यू अजूनही म्हणते मी तुका थँक्यू पण ते तू असो विचारतो नका तुका थँक्यू म्हटला म्हणा तू समजा नका कारण लोकांक जॉब ना सर्विसी ना अरे प्रत्येक बाबू आता झाला तर बरं झाला आता तू तुझ्या घरा मडगाव चल मडगाव बरी कॉस्टेचे आता अरे दिगंबर कामती सारखी राय जर फाईट करतलो तर तुझ्या सारखो धाडा माझा तो कार्यकर्तो जावो तुका एकच पर्याय आणि भानगड्याने पडा नका तू त्या राजन कोरगावकर ही एकच व्यक्ती अशी असा की बरं शिकवलो सवरलेलो असा काही तर पत्र लिखाण जर केलं जाल्या वाचना सारखे त्याच्याकडे आहात वेल एज्युकेटेड म्हणता अरे पेडणे जर मुक्त करतलाय जाल्यार पेडणेकार निवडून हाडपाची गरज आसा आणि तुम्ही एकामेकांक हातीन हात घालून हो विजय निश्चित घडून हाडटलाय हेची म्हाका खात्री आसा. आयज आमचे युवक युवती रडटात आयज डोर टू डोर करताना भुरग्यांच्या दोळ्यांत दुखा दिसतात. जे धंदे रिलेटेड काय असं ते कॉन्ट्रॅक्ट ही माझ्या पेडणेकरांकच मिळतली ती ट्रान्सपोर्टेशन असो आणि कसली रिलेटेड असो नी कारण इतली वर्षा माझ्या पेडण्याक यांच्यानी जर गुलामगिरीन दवरला तर आता आमका भायर सरायचा असा आणि तुम्ही तर भायर काढतलेतच हे गुलामगिरीतून हे प्रश्नच ना. जर मी माझ्या पेडण्यासाठी विचार केलाय मी माझा पेडण्या म्हटला म्हणून जायना पण कळणाचं सगळं काम एकामेकाच्या हातीत धरून आम्ही करू शकतो आणि हे सिद्धही झालेलं असं. आता सगळ्यात दुसरी गोष्ट हे झालं रस्ते पाणी आणि बरेचसे हॉस्पिटल हे गोष्टी ते मूलभूत जी गरज असा आमच्यासाठी रस्त्यांचं डेव्हलपमेंट केलं म्हणतात. अरे रस्त्यांचं डेव्हलपमेंट जर केलं जाल्यार हायवे इतलो व्हडलो बांधला त्याका सर्व्हिस रोड ना कित्याक म्हाका म्हणपाचं असा कारण त्याका तिची चिंता ना कित्याक आमची पेडणेकाराची माणसं म्हणजे आमचे पेडणेकार ते रस्तो क्रॉस करतलो तेचो तो रस्तो क्रॉस करतलो मडगाव तेच्या भायले रस्ते करतले माझी शाळेची भुरगी ह्या सायडीसून ते सायडी कशा वयतली ह्याची चिंता ना त्याच्यासाठी कायच फॅसिलिटी दवरूंक ना आणि म्हणजे आमका सरळ एक तरेचा मृत्यूच्या सापळे ढकलल्या भाषेन केला ह्या हायवे म्हणजे आमचा मृत्यूचं सापळ झालेलं असा त्याच्यासाठी सर्व्हिस रोड जर केलो असता तर ते गावातली माणसं शेतात वयतली असली किंवा स्कुलातली मुलं क्रॉसिंग तरी करतील असली पण ह्या दोष दिवच्या पेक्षा त्याका जर विजनच ना त्याचा आमच्या पेडण्याबद्दल आमच्या पेडणेकरांसाठी त्याका विजन नसल्यामुळे ह्या घडला ह्या जर त्याका विजन असलेला जाल्यार तो व्यवस्थित रस्तो करतलो असलो फ्लायओव्हर व्यवस्थित करतलो असलो खंय तरी टनल्स करून व्यवस्थित करतलो असलो पण ता करूंक ना. नक्कीच माझ्या पेडण्यासाठी माझा सर्वस्व त्याग करतलं पेडण्यासाठी माझं सर्व जीवन या करतलं पण माझ्या पेडण्याचं नाव खराब करून देऊ त्यांना याच्या त्या ह्या 5 वर्षात जाता तिथल्या प्रत्येक घराघरात नोकरी मिळतीलच आणि मिळवून दिसतलंच गव्हर्नमेंट जॉब सुद्धा असतले आणि तसेच जसे बाकीचे कॉन्ट्रॅक्ट बेसिस जॉब असतील ते असतेलेच म्हणजे प्रत्येक घरात ही नोकरी मिळतीलच आणि मिळवून दिसतलोच आम्ही आणि ह्या आम्ही एकामेकाच्या सहकार्यानेच घडून हाडटलो सगळे. आता म्हाका सांगा आमचं पेडण्या म्हणतात तर मोठं शिक्षणात आमची कितली कमतरता असा कॉलेज असा आमचा पण ते विज्ञान म्हणजे सायन्स हे ना सायन्स घेतलं जर ते सर कॉलेज ना ह्याच्यासाठी कित्याक तयारी जाऊ ना सो शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा मी माझ्या पेडण्यासाठी जाता तिथली मॅक्झिमम फॅसिलिटी कित्याक जे आता एअरपोर्टाचे रिलेटेड जे कोर्सेस असलेले ते सुद्धा जाता तिथे बेगीन हयसरच प्रोव्हाइड करून लायतलं ही नक्कीच. आणि सगळ्यात महत्वाचं भीतर हे एक असा की ज्यांना आम्ही जॉब्स मिळेल
आणि जर आमका बाकीचे फॅसिलिटी जर मेळे लाईक रस्ते बाकीचे गोष्टी हे मेळे म्हणून जायना. आमच्याकडे कला असा, आम्ही आमचा पेंडे म्हणतात तर माहेरघर कलाकारांचा, पण आमच्याकडे कलाकार असून आमच्याकडे त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी काय ना, त्यांना सादर करण्यासाठी काय ना, एक रवींद्र भवन ना आमच्याकडे. कितली वाईट परिस्थिती असा आमची, पेंडेकर जर पेंडेकरांचं जर एकदम माहेर घर जर कलाकार तर आमच्याकडे एक रवींद्र भवन किद्याक ना. पण ह्या सुद्धा नक्कीच रवींद्र भवन आम्ही करूया आणि करून देतलोच आम्ही, आणि त्या करणं आमची गरज असा. किद्याक तर माझे जे कलाकार असत ते आणि बऱ्या थराक पावतले, त्यांना एम्प्लॉयमेंट मिळतलं, त्यांचं यूज करतलो. राजन कोल्हापूरकडे पोहोचवाचा जो दृष्टिकोन असलो तो एक सुशिक्षित साधो आणि सरळ मनाचो असो एक नेतो आमका लाभलेलो असा, ज्याका ज्याची आम्ही उपेक्षा 20 वर्षा करताले. आणि आज ईश्वर कृपेन म्हणटा तसे आमका पेडण्या एक पेडण्यातलो एक आमचो आमच्या फॅमिलीतलो एक मेंबर कसो आमका आमच्या फुड्यान येयलो असा. आम्ही त्याका सगळ्या पेडणेकरांनी एक मतां, जसे म्हाका आमच्या कोरगांवकारान जेन्ना हांव झेडपीक गेलो तेन्ना इंडिपेंडंट म्हणून म्हाका कोरगांवकारान अक्षरशा एक इतकी उत्तुंग भरारी दिवन म्हाका फुडें हाडलेलो. तसोच आयज केवळ कोरगांवच्यानच न्हू तर आयज पेडणेकरांचो एक प्रतिनिधित्व घेवन विधानसभेन वयतलो अशा नेत्याक आमकां फुडें व्हरान तेका भरघोस मतांनी निवडून हाडपाची गरज आमी दाखोवन दिवया. आनी ते ह्या तुमच्या उपस्थितीत जेंच्यानी एकट्यान सुद्दां इतको टायम जावन सुद्दां आपण हलोन वचन खंयच ना अशी आयज ही सभेचे आयज आयोजन जाल्ले आसा. खूब अभिमान दिसता तुमचो सगळ्यांचो की प्रत्येकाक अशें दिसता की इतक्या तेंपान आमकां कोण तरी पेडणेकार मेळ्ळा आनी तेची तुमी आतुरतेन अशी इलेक्शनाची वाट पळोवन तेका फुडें व्हरपाची जे मनान एक दृढ निश्चय जाल्लो आसा तो असोच फुडें वचा. हेच आणखी गुणले जावन इंटू जावन म्हणटा तशें तेचो भरपूर म्हणजे एक तर्फी इलेक्शन जावन तेचो विजय जावपाचो अशी तुमचे कडेन विनंती करता. आणि आम्ही पेडणेकार काय आसत, आमकां पेडणेकाराचो अभिमान स्वाभिमान कसो आसता एकदा ठाम विचार केलो तर आमकां दुसरो मनीस फुडें दिसना हे आम्ही दाखोवन दिवया. आणि आम्ही येता त्या काळांत ते मागीर कोवीड कितकेय येवन आसा न्ही आम्ही फक्त आणि फक्त राजन कोल्हापूरकरच निवडून काढतले असे ठाम निश्चय करूया आणि पुढे वाचूया. थँक्यू, धन्यवाद. काणये सांगून विश्व निर्माण जावंक ना तर एक अभिमान आसा की खंय तरी आमचो स्वाभिमानी पेडणेकार फुडें चाललेलो आहा आणि तेका टेको दिवंक जावो म्हणून तुम्ही ह्या मोगान ह्यो मोठ्या संख्येन उपस्थित रावले. आयज ही सभा घडावंक पावना म्हणून थोड्यांनी जेवण आयज दवरलेले. होच तो पयली सांगपी पेडणेकारांक पाव उडयले कारण पेडणेकार धांवता. आयज जेवण दवरले त्याच मनशान तर हे पेडणेकारांनी सिद्ध करून दाखयले की पावाक आनी जेवणाक आमचे पेडणेकार वचपी मनीस न्हू. हे खरेंच स्वाभिमानी पेडणेकार आसात. आणि जर हायेन ह्यो आंकडो सांगलो जाल्यार बेश्टोच वाडयलो म्हणटले. फक्त तुम्ही आसात ती संख्या जर ट्रिपल केले जाल्यार विजय ह्यो पेडणेकाराचो निश्चितच आसा. आयज कितके अडथळे तरी आमचे स्वाभिमानी पेडणेकार खंय तरी डगमगू ना आणि ह्या सभेक हाजीर रावले. तशेंच म्हाजे सगळ्या महिलांक चरण स्पर्श करून तुमकां नमस्कार करता. आयज सगळ्या पक्षांनी फक्त समाजा भितर फूट घालपाचो मोठो प्रयत्न चालू आसा, पण आमच्या पेडण्यान आमच्या व्यासपीठार सुद्धा अमर अकबर आणि अँटोनी आसात. तर ते त्यांचं शिक्षण सुद्धा एकाच बेंचार,
धंदो सुद्धा वांगडीनच केलो आणि ज्यांना आमचा पेंडणेकारही पुढे सरलो त्याला वांगडीनच पाठिंबा दिलो. काल क्रिसमस झालो जरा आम्ही हिंदू भाव ख्रिश्चन भावांक विश केले. जे भुरगे असले त्यांना खबर नसत पण ह्याच जाग्यार 15-20 वर्षा पूर्वी अशीच एक जाहीर सभा झाली आणि आम्ही आमच्या काळजाचेर फातर धरून ह्या विमानतळाक लोकांनी जागो दिलो. हो विमानतळाक बाबूचं 1 मीटर सुद्धा वचूंक ना आमचे लाखांनी स्क्वेअर मीटर जमिनी त्या विमानतळाक गेले. आमची एकच अपेक्षा असली की आमच्या लोकांक खंय तरी थंयसर नोकरी मेळटले, धंदो मेळटलो, कितें तरी मेळटले. पूण आयज आमकां दुर्दैव दिसता आमी आमच्या मोपांसून 29 लाख स्क्वेअर मीटर जमीन दिवन सुद्धा आणि 375 ॲप्लिकेशनां थंय दिली पण थंयसर आतापर्यंत कोणाकच जॉब दिले जाले ना. दिले फक्त 1-2 कोटी ते फक्त थंय पिल्लूक मारीत आसता बाबडे धुळीन. जे एसीन जे बरे सुशिक्षीत जे भुरगे आसा ते सगळे मायनिंग बेल्टातले किंवा ट्रेकले यूपी बिहार खंयचे येयले बारीक बारीक कॉन्ट्रॅक्टर आमचे आसा तांकां काम मेळटा आसले पूण कोणाकच थंयसर काम दिले गेले ना. हे सगळ्यात मोठे दुर्दैव. आतां सो तुमी जर थंय वयशात म्हाका दिसता एअरपोर्ट जाय दिलो थंयसर पूर्ण पूण आजून सुद्धा जे जमीनकारांचे जे प्रश्न आसा तेंचे प्रश्न आज कोर्टान थंयसर खितपत पडलेले आसा. तर ह्या प्रश्न सोडोवपा खातीर एक दीस सुद्धा बाबू आजोकरान विधानसभेन प्रश्न मांडलो जाल्यार म्हाका कोणी तो दाखोवपाचो. खंयची समस्या सोडोवपा खातीर विधानसभेन आमी आमदार कित्याक धाडटा तर आमदार आमचो त्याच्याच खरीत की सुशिक्षित आमदार जावो जेणे करून आमचे लोकांचे समस्या ताका समजावंक जाय आणि ते समस्या त्यांनी विधानसभेन मांडून त्यांनी कायदो करून त्यांनी हे समस्या सगळे सोडोवपाची गरज असली पण त्यांनी ती समस्या अजून पर्यंत सोडवलेले ना. दुसरो विषय आणखीन एक विकास म्हणतात आमच्या